Hello students, today we are going to learn a topic from our animal diversity course, which includes 4 topics in which we are going to study different classes like Reptilia, aves, Mammalia and the study of rats. Today we are going to learn about the class Reptilia. But before moving to the topic, I would like to ask you some questions about 5 kingdom classification. You know 5 kingdoms? Yes, right. They are kingdom Animalia, kingdom Plantae, kingdom Protista, kingdom Monera, kingdom Fungi. Today we are going to learn about kingdom Animalia. From that we are going to learn about class Reptilia. Now we will see the classification of class Reptilia. The animals in this class falls under the kingdom Animalia. We will discuss some characters of kingdom Animalia. The animals in this kingdom mostly are freely moving. Then they are multicellular, they are eukaryotes, etc. Then the characters of phylum Chordata are there is presence of notochord, then pharyngeal gill slits. Then third is subphylum Vertebrata. The characters of vertebrata are the presence of vertebral column, then proper systems like digestive system, respiratory system, etc. Then the class Reptilia. We will see the general characters of class Reptilia, but here are some examples like some lizards, snakes, crocodile, alligators and some turtles. Now the general characters of class Reptilia we will see. But before moving to the general characters, हे रेप्टिलिया नाव कसं पडलं, ते का बरं रेप्टिलिया बोलतात, तर लॅटिन लँग्वेजमध्ये वर्ड आहे रेपर किंवा रेप्टम. आणि जे रेप्टाईल्स असतात रेप्टाईल्स म्हणजे काय, सरपटणारे प्राणी. आणि या रेपरचा इंग्लिशमधला अर्थ आहे क्रिपिंग क्रॉल. म्हणून मग या सर्वाला लक्षात घेता हे रेप्टिलिया असं नाव पडलं. त्यानंतर नेक्स्ट इज अ हर्पॅटोलॉजी. दिस टर्म हर्पॅटोलॉजी इज द ब्रांच ऑफ झुलॉजी इन विच देअर इज अ स्टडी ऑफ रेप्टाईल्स. त्यामध्ये रेप्टाईल्स कुठे राहतात, काय खातात या सर्वाबद्दल आपण स्टडी करतो. त्यानंतर नेक्स्ट जनरल कॅरेक्टर आहे की हे रेप्टाईल्स कन्सिडर केले जातात लँडवरती राहणारे सगळ्यात पहिले ॲनिमल, आणि ते मल्टिप्लाय पण करू शकतात लँडवरती विथ द हेल्प ऑफ ॲमनिओटिक एग्स. आता हे ॲमनिओटिक एग्स म्हणजे नेमकं काय, ॲमनिओटिक एग्स म्हणजे जे एग्स सर्वाईव्ह विदाऊट वॉटर, आणि ते एग्सला शेल्स असतं ज्याच्या आणि ते पोरस असल्यामुळे त्याच्या थ्रू ते जे आतलं जे ऑर्गॅनिझम आहे ते गॅसेस एक्सचेंज करू शकतं. त्यानंतर नेक्स्ट कॅरेक्टर आहे की दिस animals in this class are mostly terrestrial. Then their body is divided into 4 parts like head, neck, trunk and tail. Then next come the salient features of the class Reptilia. The animals in this class Reptilia are cold-blooded. What does this cold-blooded means? कोल्ड-ब्लडेड म्हणजे त्या ॲनिमल्सचं जे बॉडी टेम्परेचर आहे ते सराउंडिंगचं टेम्परेचर चेंज झालं की चेंज होतं. त्यानंतर नेक्स्ट आहे की स्किन ड्राय असते, कॉर्निफाईड असते, त्याच्यावर स्केल्स प्रेझेंट्स असतात. त्या कॉर्निफाईड, आता तुम्ही म्हणाल कॉर्निफाईड म्हणजे काय, कॉर्निफाईड म्हणजे स्किनवरती एक डेड सेल्सची लेअर असते, त्याला कॉर्निफाईड लेअर असं म्हणतात. त्यानंतर स्किनमध्ये केरॅटिनची लेवल हाय असते, ज्याच्याने बॉडीमधला जो वॉटर लॉस आहे तो कमी होतो. त्यानंतर स्किनमध्ये आपल्याला जसे स्वेट ग्लँड्स असतात बॉडी टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी, तसे त्यांच्याकडे नसतात, ॲबसेंट असतात. आणि त्याचबरोबर जे स्नेक्स असतात, लिझर्ड्स असतात, ते आपली स्किन स्केल्स शेड करतात, ज्यालाच आपण मराठीमध्येच म्हणतो ना साप काट टाकतो ते. त्यानंतर नेक्स्ट कॅरेक्टर आहे टेट्रापोड्स, टेट्रापोड्स. टेट्रा मीन्स 4 आणि पोड्स मीन्स लेग्स. मीन्स ह्या क्लासमध्ये जे ॲनिमल्स आहेत त्यांना 4 पाय असतात, असं म्हणजे टेट्रापोड्स. आणि पेंटाडक्टाईल म्हणजे त्यांचे जे लिम्स आहेत त्याला 5 डिजिट्स आहेत म्हणून पेंटाडक्टाईल. पण यालासुद्धा एक्सेप्शन्स आहेत, ते म्हणजे स्नेक्स आणि वर्म लिझार्ड. तुम्ही स्नेक्सला कधी पाय बघितलेत? नाही ना, पण ते या क्लासमध्ये येतात, कारण असं समजलं जातं की त्यांचे जे ॲन्सेस्टर्स आहेत ते याच क्लासला बिलॉंग करतात. त्यानंतर नेक्स्ट ऑर्गन येतो तो म्हणजे लंग्स.
हे जे रेप्टाईल्स असतात ते राईट फ्रॉम बर्थ दे ब्रीथ एअर, त्यामुळे त्यांचे जे लंग्स असतात ते वेल डेव्हलप्ड असतात. आणि मोस्ट ऑफ दी रेप्टाईल्सला 2 लंग्स असतात, पण जे त्याला पण एक्सेप्शन आहे ते म्हणजे स्नेक्सला सिंगलच लंग्स असतात. त्यानंतर नेक्स्ट कॅरेक्टर आहे ते रिलेटेड आहे हार्टला. तर रेप्टाईल्सचं जे हार्ट आहे ते 3 चेंबर्ड आहे. त्याच्यामध्ये 2 ॲट्रिया असतात आणि सिंगल वेंट्रिकल असतं. वेंट्रिकल पण 2 असतात, पण ते इनकम्प्लिटली डिवाइड असतात म्हणून त्यांना सिंगलच कन्सिडर केलं जातं. त्यामुळे 3 चेंबर्ड हार्ट असतं. आणि त्यालासुद्धा एक्सेप्शन आहे ते म्हणजे क्रोकोडाईलला 4 चेंबर्ड हार्ट असतं. त्यानंतरनं येतं नेक्स्ट कॅरेक्टर टिम्पॅनम प्रेझेंट. आता टिम्पॅनम प्रेझेंट म्हणजे काय, त्यांना इयर्स एक्सटर्नल इयर्स नसतात, त्यामुळे त्यांचं जे टिम्पॅनम आहे तेच इयरला रिप्रेझेंट करतं. त्यानंतर नेक्स्ट आहे सेक्सेस सेपरेट असतात. त्यानंतर त्यांचं फर्टिलायझेशन आहे ते इंटरनल असतं, ते ओव्हिपॅरस असतात. आता ओव्हिपॅरस ही खूपच कॉमन टर्म आहे, तुम्हाला माहितीच असेल. ओव्हिपॅरस म्हणजे जे ॲनिमल्स एग्स ले करतात ते म्हणजे ओव्हिपॅरस. त्यानंतर क्लोएका इज अ प्रेझेंट. आता क्लोएका म्हणजे काय, क्लोएका इज द एंड पार्ट ऑफ द डायजेस्टिव्ह ट्रॅक्ट इज अ क्लोएका. देन दिस रेप्टाईल्स डू नॉट शो पॅरेंटल केअर, जसं की फ्रॉग शो करतात. त्याच्यानंतरनं ही रेप्टिलिया जो क्लास आहे तो 4 क्लासमध्ये सब डिवाईड केलेला आहे ऑन दी बेसिस ऑफ दी टेम्पोरल व्हॅक्युइटीज ऑफ दी टेम्पोरल रिजन ऑफ दी स्कल. त्याचे 4 सब क्लासेस आहेत ते म्हणजे अनॅप्सिडा, पॅरॅप्सिडा, डायॅप्सिडा आणि सिनॅप्सिडा. त्याचं आपण आता इथे डायग्राम पाहूया. हे ही आहे अनॅप्सिडा. देन सेकंड वन इज पॅरॅप्सिडा. देन दिस वन इज अ डायॅप्सिडा आणि ही वाली आहे सिनॅप्सिडा. आता इथे पहा अनॅप्सिडा म्हणजे हे इकडचे जे होल दिसत आहेत त्या म्हणजे टेम्पोरल व्हॅक्युइटीज. पण अनॅप्सिडामध्ये इथे होल आहे का, नाही, ते पूर्ण स्कल तसंच्या तसं आहे म्हणून अनॅप्सिडा. त्याच्यानंतरनं पॅरॅप्सिडामध्ये सिंगल दिसते तुम्हाला टेम्पोरल व्हॅक्युइटीज. त्यानंतरनं डायॅप्सिडामध्ये 2 टेम्पोरल व्हॅक्युइटीज दिसतात आणि सिनॅप्सिडामध्ये पुन्हा एकच दिसते. On the basis of this temporal vacuities, they are divided into these subclasses. Now next we will learn more details about the anapsida. Now we will see the characters of the anapsida. Now first is the earliest primitive reptile. म्हणजे हे जे anapsida जे आहेत ऑर्गॅनिझम्स ते सगळ्यात पहिले अर्लिएस्ट अँड प्रिमिटिव्ह रेप्टाईल्स म्हणून कन्सिडर केले जातात. त्यानंतरनं तुम्हाला मी सांगितलं मगाशी स्कल दाखवलं त्यावरती कुठे तुम्हाला टेम्पोरल व्हॅक्युइटी वगैरे दिसत होते, कुठे होल दिसत होता का, नाही, तर तो म्हणजे ते एक कॅरेक्टर झालं. त्यानंतरनं लिम्स आर जनरली स्ट्रॉंग असतात ह्याच्यात जे ॲनिमल्स असतात त्यांचे. त्यानंतरनं बॉडी इज एनक्लोज इन कॅरापेस अँड प्लॅस्ट्रॉन. आता कॅरापेस अँड प्लॅस्ट्रॉनबद्दल आपण नेक्स्ट स्लाईडमध्ये अजून डीपमध्ये लर्न करूयात. त्याच्यानंतरनं दिस सबक्लास अनॅप्सिडा इज अगेन डिवायडेड इंटू 2 ऑर्डर्स, दॅट इज कॉटिलोसॉरिया अँड चिलोनिया. दिस कॉटिलोसॉरिया includes all the extinct species. Example is Simoria, and the second order is Chilonia. This Chilonia order is only the single living order in this subclass. Then the characters are terrestrial or aquatic both. Then general characters of Reptilia like tail is present, they are tetrapod, pentadactyl, oviparous, cloacal, and different thing is their cloacal opening is longitudinal. And the example of Chilonia is Chilon. We will learn more about the Chilon in next slide. First we will see the classification of Chilon. The Chilon falls under the kingdom Animalia, phylum Chordata. Now here comes the new term Craniata. Craniata means presence of cranium in which brain is there. Then next is subphylum Vertebrata. Then division Gnathostomata. Here Gnathostomata is new term. What does the Gnathostomata means? What are the characters of Gnathostomata? The jaw is present is the main character of Gnathostomata. Then tetrapod means they have four limbs. Then class Reptilia, subclass Anapsida means no temporal vacuities. These are the characters. Then order Chilonia, we have seen characters in previous slide. Then family Chilonidae and genus Chilon. Here is the picture of Chilon. Here is the carapace.
Then we will see some general characters of the chelone. Chelone is also known as a green turtle. Then they are found in Indian, Pacific and Atlantic Ocean. Their jaws have denticulate edges. आता denticulate edges म्हणजे काय? The teeth like projection known as a denticulate edges. Proper teeth नसतात त्यांच्या जॉमध्ये. त्यानंतर their skull and shells are porous and light. Then next is carapace and plastron. Carapace आता तुम्हाला दाखवलं म्हणजे जे वरचं हार्ड कवरिंग असतं ॲनिमलच्या त्याला कॅरापेस असं म्हणतात. तर मग ते दॅट कॅरापेस इज फ्लॅट अँड हार्ट शेप्ड and the plastron is ventral side of the carapace is known as the plastron, and this plastron is joined to carapace with the help of ligaments. Then next is tail is very short. Then they have horny scales. These chelones feed on the seaweed and also sometimes on the fishes. This chelone comes to ashore for breeding. Now some of you may know ashore, or some of you don't know what is ashore. ashore means सी मधून बाहेर येऊन ते ब्रीड करतात किंवा एग्स ले करतात. एका टाईमला ते 200पेक्षा जास्त असे लेग्स एग ले करू शकतात. त्यानंतर the chelone also have economic importance. They are valued food and they are edible. These are some characters of chelone, and this is the picture of chelone. Now further subclasses and all things we will learn in next session. Thank you.